अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. सध्या जिल्ह्यातील घाट रस्त्यांची अवस्था दयनीय आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा करूळ गगनबावडा घाट मार्ग यापूर्वीच बंद आहे, तर भुईबावडा मार्ग गगनबावडा या मार्गावर वारंवार पाणी साचणं, त्याचप्रमाणे दरड कोसळणं अशा घटना घडत असताना कणकवली तालुक्यातील फोंडाघाट मार्ग जाणारा दाजीपूर घाट मार्ग सध्या धोक्याच्या छायेत आहे. फोंडाघाट पासून सुमारे 8 किलोमीटर अंतरावर रस्ता खचला असल्यामुळे हा घाटमार्ग अवजड वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा आणखी एक घाटमार्ग सध्या अर्धवट स्थितीत सुरू आहे. त्यामुळे मालाचं ने-आण करणाऱ्या वाहन चालकांना याचा मनस्ताप सहन करावा लागत आहे. रस्ता खचल्यामुळे देवगड निपाणी राज्यमार्ग अवजड वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे, तर प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांसाठी मार्ग सध्या सुरू आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.